हॅलो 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 वेलकम टू सेकंड सीझन ऑफ बजेट बॅकपॅकिंग विथ इंद्रजित. आणि आजच्या एपिसोडमध्ये मी आलो आहे गँगटॉकमध्ये, सिक्कीमची राजधानी आणि अशी जागा जी भारतातली सगळ्यात कमी पॉप्युलेटेड जागा आहे. तर असं पण गृहीत धरून चालू आहे की तुम्ही गँगटॉक हे नाव पहिल्यांदा ऐकत नाही आहात. आणि जर का असं असेल तर हे बघा, हे आहे सिक्कीम. आपल्या भारताच्या 7 सिस्टर्सना सर्वात लेट जॉईन झालेला हा 8वा भाऊ. जसं की तुम्हाला दिसत असेल, हे राज्य नेपाळ आणि भूतानला लागून आहे. म्हणजे तसं चायना पण लागून आहे थोडंसं, म्हणून टिबेटियन बुद्धिझम आणि नेपाळी कल्चरची इथे एक सरमिसर तुम्हाला पाहायला मिळेल. हाय, मी इंद्रजित आणि मी या व्हिडिओमध्ये माझे 3 दिवस गँगटॉकमध्ये घालवणार आहे. आणि त्यासाठी माझं बजेट आहे 5,000 रुपये. या अख्ख्या ट्रिपचा बजेट ब्रेकडाऊन व्हिडिओच्या शेवटी दिला आहे, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला अजिबात विसरू नका. मी गँगटॉकमध्ये ॲक्च्युली काल आलो. समजा तुम्ही पण येणार असाल तर एक दिवस आधी या, कारण येणं जाणं खूप हेक्टिक आहे थोडंसं इथे. तुम्ही समजा प्लेननी येत असाल तर इथे बागडोगरा एअरपोर्ट आहे, आणि जर का ट्रेननी येत असाल तर न्यू जलपाईगुडी स्टेशन आहे. आणि दोन्ही ठिकाणून तुम्हाला ते वडाप वगैरे जिपडी असतात ना, त्या कॅब्स त्या मिळत असतात, शेअर कॅब्स, ज्या 500-600 रुपयाला तुम्हाला गँगटॉकमध्ये सोडतात. आणि खूपच हेक्टिक प्रवास असतो, तर एक दिवस आधी येणं कधी पण बेटर आहे. आणि तुम्ही अजूनही जर का भाटुपाला सबस्क्राईब केलं नसेल तर करून टाका, कारण मी आत्ता जिथून आलो आहे माजुली आयलँडवरून, तो व्लॉग तुम्ही नाही बघितला असेल तो जा लगेच बघा, कारण तो खूप मस्त व्लॉग आहे. आणि इथून मी पुढे जिथे चाललो आहे ते पण तुम्हाला बघायला मिळेल. तर अख्खी सिरीज तुम्हाला पाहायला मिळेल जर का तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर. आणि मी इंस्टाग्रामवरती आहे, मला पण फॉलो करून टाका. माझं नाव आहे माय ब्लू बॅकपॅक. आणि तर मी प्रिपेअर्ड आहे, हे घेतलं आहे. मी थोडा खाऊ घेऊन जाणार आहे, हळदी कुंकू नाही ॲक्च्युली आल्मंड चॉकलेट आणि डेट क्रॅनबेरी, असे 2 स्नॅक्स बार्स मी माझ्यासोबत ठेवणार आहे. पाण्याची बाटली, लेट्स गो. परफेक्ट सकाळ पाहायला मिळाली गँगटॉकमधली. मी आत्ता MG रोडवरती आहे, जिथे मी राहतो आहे, जो गँगटॉकचा मेन रोड आहे. आणि इथून मी सगळी दुकानं वगैरे उघडतात. तर मी MG रोडवरनं पॅरलल असलेला एक छोटा रस्ता आहे, जिथे एकदम लोकल दुकान आहे, भाजी मंडई टाईप्स आहे, तिथे जाणार आहे. हा आहे लाल बाजार. या ठिकाणी दैनंदिन आयुष्यात लागणाऱ्या सर्व गोष्टी मिळतात. बरं, मी इथे काय करतोय, तर मला कोणत्याही जागेचा मार्केट पाहायला फार मजा येते. तुम्हाला जर एखाद्या गावाची लोकल लाईफ फर्स्ट हँड अनुभवायची असेल तर सकाळी उठून तिथली एखादी मंडळी लागताना पहा. म्हणजे मी इथे नसतो आलो तर मला कळलंच नसतं की या बांधलेल्या पानांमध्ये आंबवलेले सोयाबीन्स आहेत, ज्याला किनेमा असं म्हणतात, किंवा याकच्या दुधापासून बनवलेला ह्या प्रकाराला छुरपी असं म्हणतात. तुम्ही म्हणाल, हा काय उगाच भाजी मार्केट रोमॅन्टिसाइज करतोय. पण नवनवीन भाज्या, शेती हे असं सोशलायझिंग पाहण्यासाठी मंडळाच तरी किती उरले आहेत. मी माझा सकाळचा नाश्ता ह्याच बाजारमध्ये करतो आहे, जिथे अशा छोट्या छोट्या टपऱ्या आहेत. आणि सगळे लोक इकडे जे काम करतात ते इथे खातात, गरम गरम पुरी आणि भाजी. जो आत्ता नाश्ता केला त्याचे झाले 50 रुपये विथ चहा वगैरे. इथून मी आता चालत जातोय डोड्रुल नावाच्या एका ठिकाणी, जे एक स्तूप आहे. आणि तिथून मग येताना अजून एक टिबेटियन इन्स्टिट्यूट आहे, ते बघणार आहे. चला. ह्या स्तूपपर्यंत येण्यासाठी एक अर्धा तासाचा वॉक आहे. त्यातले 15 मिनटं फार वाईट आहेत, कारण मेन रोडवरून चालावं लागतं. आणि नंतर एक छोटासा टर्न घेऊन हा असा रस्ता लागतो, जिथे सकाळ सकाळी मस्त पक्ष्यांचे आवाज आहे. पाठी जो आवाज आहे तो सिकाडासचा आवाज होता. आणि हे आत्ता माझ्यासमोर येते खूपच मोठं दोद्रुल चोरतॅन या नावाचं स्तूप. तर स्तूपवरून परत येताना रस्त्यामध्ये ही एक जागा लागते, जिथे मी आत्ता चाललो आहे. हे आहे नामग्याल इन्स्टिट्यूट ऑफ टिबेटॉलॉजी. 10 वाजता उघडतं आणि एक 25 रुपयाचं तिकीट आहे इथे येण्यासाठी. ही जी जागा आहे नामग्याल इन्स्टिट्यूट ऑफ टिबेटॉलॉजी,
खूप सुंदर जागा आहे. छोटीशी बिल्डिंग आहे, पण 2 मजल्यांची बिल्डिंग आहे, ज्यामध्ये खाली म्युझियम आहे, तिथे शूट करणं अलाउड नाही आहे. पण 11व्या, 12व्या आणि 13व्या शतकातले काही जुने आर्टिफॅक्ट्स आहेत. लेप्चा भाषा जी इकडची लोकल लँग्वेज आहे, त्याच्यामधले काही मॅन्युस्क्रिप्ट्स आणि असे काही जुने दस्तावेज आहेत. ह्याच्यावरती पहिल्या मजल्यावरती ही लायब्ररी आहे, ज्यामध्ये टिबेटियन बुद्धिझम आणि महायान बुद्धिझमबद्दलच्या काही गोष्टींशी रिलेटेड पुस्तकं आहेत. आणि सगळ्यात सुंदर म्हणजे इथल्या सगळ्याच भिंतींवरचे पेंटिंग्स खूप डिटेल्ड काम केलेलं आहे. मी सजेस्ट करेन की इथे प्लीज लवकर या. ही जागा 10ला उघडते, कारण त्यानंतर खूप टुरिस्ट यायला लागतात. म्हणजे सगळीकडे साईनबोर्ड्स लावलेत, प्लीज मेंटेन सायलेन्स. पण आपल्या भारतीय कुटुंबाने येऊन इथे मोठमोठ्याने बोलणं काही थांबवलेलं नाही आहे. मी आत्ता जेवायला आलो आहे टेस्ट ऑफ टिबेट नावाच्या एका रेस्टॉरंटमध्ये, जे MG रोडच्या मधोमध्ये आहे. इथून असा लिटरली MG रोड दिसतोय. MG रोड जो इकडचा एक मेन रोड आहे तो. तर इथे मी मागवलं आहे पोर्क सफाले, जो एक टिबेटियन प्रकार आहे. मला माहिती नाही मी त्याला बरोबर प्रोनाऊन्स करतोय का. मैद्याची पोळीमध्ये म्हणजे करंजीसारखं जसं बनतं तसं, आणि आतमध्ये पोर्कचं फिलिंग आहे. आणि त्यासोबत त्यांनी म्हणजे ते सगळीचकडे हे देतात, हे आहे मुळ्याची चटणी. चटणी म्हणजे लोणचा टाईप्स. सो पोर्क शाफले खूप हेक्टिक दिवस असेल आणि लाईट लंच करायचं असेल तर हे उत्तम प्रकार आहे. या ठिकाणी माझं बिल 230 रुपये झालं आहे, जे मला स्लाइटली महाग वाटलं त्यांनी दिलेल्या क्वांटिटीनुसार. कारण ह्या ज्या गोष्टी आहेत, ज्या लोकल पदार्थ आहेत, ते इथे खूप स्वस्तात मिळतात. म्हणजे 80 रुपये किंवा मॅक्स टू मॅक्स 160 रुपये वगैरे. तर पण ही जागा अशी थोडीशी प्राईम लोकेशनला आणि फार पॉप्युलर त्याच्यामुळे बहुतेक, पण थोडंसं एक्सपेन्सिव्ह होतं. इथे ना शेअर्ड कॅबचा एक प्रकार आहे, तो खूपच मस्त आणि सॉर्टेड आहे. तुम्ही समजा एकच माणूस असाल तर इथे तुम्हाला अख्खीच्या अख्खी कॅब बुक करायची गरज नाही आहे. इथे वेगवेगळ्या ठिकाणी पॉईंट्स आहेत, तर त्या पॉईंट्सवरती जायचं, 5 मिनटं थांबावं लागतं मॅक्स, आणि लोक जमवतात आणि तुम्हाला जिथे जायचं आहे तिथे लिटरली शेअर कॅब्स तुम्हाला घेऊन जातात. म्हणजे आत्ता मी MG मार्गवरनं एक गाडी पकडली, जिने मला अगदी एनचे मॉनेस्ट्रीच्या दारात सोडलं आहे, आणि त्याचे फक्त 40 रुपये घेतलेत. थँक्यू. तर इथे येण्यासाठी एक 20 रुपयाचं तिकीट आहे, एनचे मॉनेस्ट्री. तर ते आतल्या मॉनेस्ट्रीमध्ये शूट करायला अलाउड नाही आहे, पण कोणत्याही मॉनेस्ट्रीमध्ये आज जसं जितके डिटेल्स आणि जितकं भव्य असतं तसंच आहे. आत्ता खूप मस्त क्लायमेट झालं आहे, कारण आता थोडीशी संध्याकाळ सुरू होते आहे, आणि मी आता परत निघणार MG रोडवर जायला. अनप्लॅन्ड फिरण्याची हे इतकी मस्त गोष्ट आहे की आता जर का मला कॅब मिळाली असती तर मी डिरेक्ट MG रोडला पोहोचलो असतो. पण मला रस्त्यात एका लोकलने लिफ्ट दिली, आणि तो मला म्हणाला की तू मेन रोड फॉलो नकोच करू, तू चालतोयस तर हे जे छोट्या छोट्या पायवाट आहे त्या शॉर्टकट आहे, तर तिथून जा तू. तर मग आता मला ही एक वाट मिळाली आहे जी डायरेक्ट डोंगराच्या खालपर्यंत जाईल, म्हणजे रस्त्यावरनं चालायची गरज नाही आहे. इथे ना ऑब्व्हियसली पार्किंगचा खूप सीन होत असणार, म्हणून जागोजागी सिक्कीमच्या ट्रॅफिक पोलिसने काय मस्त आयडिया केली आहे. छोटे छोटे पार्किंगचे स्लॉट्स बनवलेत की एका वेळेस 2च गाड्या इथे पार्क होऊ शकतील असं. अजून दुसरी गोष्ट, हे मी पहिल्यांदा कोणत्या तरी पहाडी ठिकाणी बघतोय की रस्ते सपाट नाही आहेत, रस्त्यांवरती असे दगडं लावलेत ग्रिप येण्यासाठी. हे असं बाकी कुठे का नाही आहे. आता थंडी मजबूत वाढली आहे आणि आम्ही जेवायला बाहेर पडलो आहे. आम्ही म्हणजे मी आणि हे 2 जण जे माझ्या हॉस्टेलच्या माझ्या डॉममध्ये राहतात. तर आम्ही समोर निमथो नावाची एक जागा आहे जिथे ऑथेंटिक नेपाळी जेवण मिळतं, नेपाळी सिक्कीमीज. तर आम्ही तिथे जेवायला चाललो आत्ता. आणि आत्ता आम्ही 9 वाजता आलो तर ते म्हणतात की बंद झालं. 9ला गोष्टी बंद होतात इथे बेसिकली. ये क्या मंगा है? इसको ना तुम्बा यार, तुम्बा. तुम्बा. हाँ, जो नेपाल में जो राइस बियर बोलते हैं ना, अच्छा है यार.
तर ही आहे सिक्कीमीज थाळी आणि यामध्ये फार वेगवेगळ्या गोष्टी आहेत. तर याला किनेमा असं म्हणतात. किनेमा हे फर्मेंट केलेलं सोयाबीन आहे. हे सिक्कीमच्या पद्धतीने भूतिया पद्धतीने बनवलेलं चिकन आहे. याला पहेली डाळ असं म्हणतात. हे बीन्स आहे. याला चुरपीची चटणी आहे. चुरपी म्हणजे हे जे दिसतंय हे याकचं दूध आहे. त्याचं पनीरसारखं मिक्स करून कांदा आणि टमाट्यामध्ये बनवलं आहे. ही एक कोणती चटणी आहे आणि अशा 2 एक चटण्या आहेत काही. तर हे आहे नेपाळी नव्हे, तर हे आहे सिक्कीमचं लोकल जेवण. ही प्रॉपर जेवायला येण्याची जागा आहे. म्हणजे मला इतकं बरं वाटतं आहे की मी सकाळी फक्त जे काय खाल्लं त्याची क्वांटिटी कमी होती, कारण मी आत्ता दाबून जेवू शकतो आहे. ही अख्खी प्लेट 350 रुपयाची, पण पैसा वसूल कार्यक्रम आहे हा. हॅलो, आज माझा दिवस दुसरा गँगटॉकमध्ये आणि मी आज चाललो आहे नथुला पासला. काल रात्री हॉस्टेलवरती काही जण आलेली आणि ती त्या दिवशी जाऊन आली होती नथुला पासला आणि त्यामुळे ती खूप भारी जागा आहे, स्नोफॉल वगैरे झाला आहे. तर मी आज नथुला पासचा प्लॅन बनवला आहे आणि एका दिवसात झाला तो प्लॅन, कारण तुम्हाला परमिट वगैरे करावं लागतं. तर मी त्याचे 900 रुपये भरलेत, ज्यामध्ये परमिट वगैरे आणि कॅब आणि पेट्रोलचं सगळंच कवर होतं. तर येस, सो बेसिकली नथुला पास चायनाच्या बॉर्डरला लागून एक छोटीशी व्हॅली आहे, जिथून बहुतेक चायनासुद्धा दिसतं. तर ते आज आपण बघणार आहोत. तर मी माझं सामान घेतलं. मी माझं कॉफीचं फिल्टर घेतलं आहे, चष्मा घेतला आहे, रुमाल, पाणी आणि थोडासा खाऊ घेतो आहे मी रस्त्यात, कारण इथून एक 2 तासाचा रस्ता आहे हा. तर सोबत स्नॅक्स बार्स ठेवणार आहे मी. आणि चला आपण जाऊया नथुला पासला. हा जो नथुला पास आहे तो थोडासा सेन्सिटिव्ह एरियामध्ये आहे. इथून चायना खूप जवळ आहे, म्हणून फॉरेनर्सना तर अलाउड नाही आहे, पण इंडियन टुरिस्टना व्हेरिफिकेशन करावं लागतं. म्हणजे तुमचे वोटर आय डीचं पासपोर्टचा एक कॉपी आणि तुमचा पासपोर्ट साईज फोटो, अशा 2-3 गोष्टी द्याव्या लागतात. काही काल मी करून आलो. तर आमची गाडी इथे एका ठिकाणी 10 मिनिटासाठी थांबलेली आहे आणि सकाळी खूपच घाई झाली आम्हाला, म्हणून नाश्ता नाही करता आला. म्हणून मी सोबत हे स्नॅक्स बार आणलेत. हा कॅफे मोका फ्लेवर आहे. अशा वेळेस उत्तम प्रकारे हा खायला, कारण मधल्या रस्त्यामध्ये काही नसतं आणि इकडे काही काही गोष्टी खूप ओव्हर प्राईज आहेत. तर अशा वेळेस थोडासा खाऊ कॅरी केलाच पाहिजे प्रत्येकानेच. तर त्याच्यासाठी हे बेस्ट आहे. यामध्ये ड्रायफ्रूट आहे, चॉकलेट आहे आणि मिलेट आणि शुगर नाही आहे. बेसिकली त्यांनी खजूर वापरून याला बनवलं आहे स्वीटनिंग करायला. आता इथून अजून 2 तास आम्हाला दाखवतं आहे, पण आम्ही अजून सुरुवातही नाही केली रस्त्याला आणि ऑलरेडी गारवा सुरू झाला आहे. सो टर्न्स आउट आमच्या ड्रायव्हरने पण नाश्ता नव्हता केला, तर त्याने एका ठिकाणी गाडी इथे लावली आहे जिथे फक्त आणि फक्त मॅगी आणि ऑमलेट आहे. तर ही मॅगी मी फायनली खातोय. तर साधारणतः जसं तुम्ही बघू शकता इथे एक जत्रा लागली आहे लोकांची. तर आत्ता तिची वरती तुम्हाला चेकपोस्ट दिसते, तिकडून मी जाऊन आलो. खूप थंडी वाजते, हात असे कुडकुडतात मध्ये आणि मी कोणत्या कॉन्फिडन्समध्ये फक्त एका टी शर्टवरती आलं मला नाही माहिती. मी इथे एकटाच जो टी शर्ट घालून आलेलो आहे आणि वरती शूट करायला अलाउड नाही आहे, कारण वरती आर्मीची चेकपोस्ट आहे आणि त्याच्याच पुढे चायनीज आर्मीची चेकपोस्ट आहे. पण खूप गर्दी आहे, खूप जत्रा आहे, जत्रा टुरिस्टांची. आणि सगळे असे आईबाबांच्या कॅटेगरीतली लोक आहेत ना आपले, त्या वयातली लोक आहेत सगळी आणि काही ट्रिप घेत आहेत वरती. अजून पुढे तो चायनीज झेंडा बघून बोलतोय अरे तिथे आता भारताचा झेंडा लावू आपण. ते आर्मीतल्या लोकांना बोलताय तुम्ही खरा अटॅक आपण बघू काय ते वगैरे, असं काही चाललंय तिकडे वरती जाऊन. लोक वेडी झाली आहेत. आता इथे आम्ही आमची
गाडी शोधायचा स्ट्रगल करतोय. नथुरावरून परत येताना रस्त्यामध्ये ही एक जागा लागते जिथे आम्ही थांबलोय. सो बेसिकली ही एक समाधी आहे बाबा हरभजन सिंग यांची, जे इंडियन आर्मीचा एक भाग होते आणि त्यांची डेथ झालेली एका ॲक्सिडेंटमध्ये. पण असं म्हणतात की ते भरपूर त्यांच्या बाकी मित्रांच्या स्वप्नां वगैरेमध्ये आलेले आहेत आणि त्याच्यामुळे इथे एक त्यांची समाधी बांधली आहे. त्यांचं असं एक छोटंसं मंदिर येतं, तर तिथे कसा एक पिट स्टॉप आणि मग तिथून पुढे निघायचा विचार आहे. हा जो साईट सीइंगचा जो काही झोन आहे ना, तो मला जरा ना खूप सॅड वाटतो यार. कारण आत्ता मी तेच करतोय, पण मला माहिती नाही की आता म्हणजे आहे आता ह्या ठिकाणी आलोय, चला बघितलं तर मग काय, मग पुढे काय करायचं काय. कारण याच्यामध्ये प्रोसेसच नाही आहे काही, की म्हणजे तुम्हाला एक तो ड्रायव्हर इथे सोडतो, तुम्हाला हा लेक बघायचा आहे, तुम्हाला बाकी लोक दिसत आहेत, याक दिसतात, त्याच्यानंतर बसून परत पुढच्या ठिकाणी जायचं आहे. तर ह्यामध्ये असं काहीच नाही आहे खरं बघायला गेलं तर. म्हणजे जो ॲक्च्युअल ट्रॅव्हलिंगचा भाग आहे ना, याच्यामध्ये तुम्ही खरंच लोकल लोकांशी गप्पा मारताय किंवा कोणता तरी एक नवीन रूट एक्सप्लोअर करताय, तर तसं सगळं नाहीच करू शकत इथे. आत्ता थोड्या वेळापूर्वी ही जागा भरली होती. अशा एक 50-60 बंगाली आयवीची पोरं आलेली इकडे आणि बसायला पण जागा नव्हती आणि मला असं पटापट जेवावं लागलं. पण अनबीटेबल जेवण, अनबीटेबल म्हणजे घरगुती जेवण, गरम गरम छान भात आणि प्रेमाने वाढतात. घे पाहिजे यार, घे म्हणजे असं की मजा आली. फायनली पोहोचलो बाबा. आता हॉस्टेलला जाणार आणि ताणून झोपणार. बाय द वे, मी ज्या हॉस्टेलमध्ये राहतोय त्या जागेचं नाव आहे मेलो फेलो हॉस्टेल आणि मी इथे एका बंकचे 650 रुपये देतोय आणि ऐन MG रोडवर असून सुद्धा ही जागा फार कोझी आहे. रात्रीचे 8 वाजलेत आणि आज फ्रायडे आहे आणि ही सगळ्यात उत्तम वेळ आहे MG रोडवर भटकायची. म्हणजे आपल्याकडे असं FC रोड आहे, तसं इथे MG रोड आहे, महात्मा गांधी मार्ग. आणि हा इतकी बाप जागा आहे, ही आहे गँगटॉकमधली सगळ्यात लाईव्हली जागा. हा जो MG रोड आहे तो एक खूप मस्तपैकी ॲडमिनिस्टर केलेला रस्ता आहे, कारण इथे रोज इतकी टुरिस्ट लोकांची गर्दी असते, इतके लोक असतात, पण तरी तुम्हाला खूप कमी कचरा सापडेल. वेळोवेळी क्लीन केलं जातं. गाड्यांना जायला एकच लेन आहे, लोकांना चालायला भरपूर जागा आहे आणि मेन म्हणजे जागोजागी त्यांनी असे पॉट्स बनवले जिथे तुम्ही तुमच्या बाळांना ब्रेस्ट फीड वगैरे करू शकतात. तर अशी खूपच सुंदर सिस्टीम त्यांनी इकडे बनवली आहे. MG रोडवर चालून आत्ता मी आलो इथे ल्हासा कॅफेमध्ये, जी बाहेरूनच जागा अशी छान कोझी वॉर्म वाटत होती आणि इथे मी व्हेज थुक्पा मागवला आहे. आजचा अख्खा दिवसच असं कम्फर्ट फूड खाण्याचा दिवस आहे. गरम आहे. आता अजून बाकी काही नाही करायचं आहे. इथून माझं समोर हॉस्टेल मला दिसतं, म्हणजे मी आता हे खाऊन रोड क्रॉस करून हॉस्टेलला जाऊन डायरेक्ट झोपणार आहे. हॅलो, आज माझा तिसरा आणि शेवटचा दिवस गँगटॉकमध्ये. काल खूपच हेक्टिक दिवस होता. म्हणजे मला वाटलं नव्हतं की फक्त गाडीत बसून जा आणि येण्यामध्ये एवढं थकायला होईल. म्हणून आजचा दिवस मी एकदम जरा फार काही गोष्टी करणार नाही आहे, जरा चिल दिवस असणार आहे माझा आजचा. कारण मला संध्याकाळी परत निघायचं सुद्धा आहे आणि म्हणून मी आज चाललो आहे रंका नावाच्या एका गावाला, जे ह्या डोंगराच्या त्या साईडला म्हणजे दुसऱ्या डोंगरामध्ये. सो इथे एका चौकामध्ये हे एक दुकान मला उघडं दिसलं. अख्खा रस्ता रिकामा आहे, पण ह्या दुकानात खूप गर्दी आहे. इकडे मी गरम गरम पुरी आणि भाजी खाल्ली आहे आणि हा काळा चहा, त्याचे सगळ्याचे मिळून 70 रुपये झाले. तर मला त्या टॅक्सीवाल्याने इथे कुठेतरी सोडलं आहे, विच इज इन मिडल ऑफ नोवेअर. आणि रंकाला जो मेन रोड येतो गँगटॉकवरून, तो बंद असल्यामुळे त्यांनी गाडी फिरवून घेतली आहे. म्हणजे मला अर्ध्या तासाच्या ऐवजी 1.5 तास लागला पोचायला. पण आता मला सांगितल्याप्रमाणे मला ह्या शिड्यांवरून सरळ जायचं आहे आणि मध्ये एक स्कूल लागेल आणि त्याच्या पुढे रंका मॉनेस्ट्री आहे. ओके, इथे येण्याचा डिसिजन चांगला होता. रंका हे एक छोटंसं गाव आहे आणि फायनली एक दिवस तरी मला असा मिळाला जिथे टुरिस्टांची गर्दी नाही आहे. ओके, आता खरी गंमत बघा.
ही मी पाहिलेली आत्तापर्यंतची सगळ्यात मोठी मॉनेस्ट्री आहे आणि इथे कोणीच नाही आहे. ह्या इकडे अख्ख्या सिक्कीममध्ये जितक्याही मॉनेस्ट्री किंवा स्तूप आहेत भयानक लेवलचं डिटेलिंग आणि रिस्टोरेशन केलं आहे. मी आत्ता इथे आलो तर ह्या मॉनेस्ट्रीमध्ये बुद्धिझम आणि क्वांटम फिजिक्सवरती एक डिस्कशन आणि एक्झिबिशन लावलेलं आहे यांनी इकडे. आणि सगळे मॉंग्स, काही स्टुडंट्स आणि काही इतर लोक एकत्र जमा होऊन आयडियाज डिस्कस वगैरे करत आहे. हे काहीतरी नवीनच पाहायला मिळत आहे. गँगटॉकमध्ये परत आलो आहे आणि एका छोट्याशा गल्लीत एक छोटंसं दुकान आहे, शफल मोमोज नावाचं. तर तिथे मी आता जेवायला चाललो आहे. आणि मी इथे मागवलं आहे छुर्पी घी मोमोज. सो याच्यामध्ये छुर्पी आहे. छुर्पी म्हणजे इकडे लोकल बनवलेलं चीज आणि त्याच्यामध्ये तूप आहे आणि त्यासोबत मुळ्याची चटणी आहे, दुसरी अजून एक कोणती तरी चटणी आहे आणि सूप आहे थोडंसं. तर ते मी ट्राय करणार. मी आधी फक्त मोमोज खाणार आहे कारण हे दिसायला फारच वेगळं दिसतं आहे. कमाल प्रकार आहे हा सिरियसली इतका सुंदर प्रकार आहे. हे ना ब्लँड आहे, ह्याला असं काहीच चमचमीत चव नाही आहे, पण जे टेक्स्चर आहे ह्याच्या आतमध्ये हे जे काय छुर्पी आहे, जे काय लोणी आहे यार, जिंकलं आहे. ही जागा 10 on 10 आहे यार. आणि जेवणाचं बिल झालं आहे 177 रुपीज. चला, तर मी माझ्या ट्रिपची शेवटची कॉफी प्यायला आलेलो आहे सिक्कीम कॉफी या कॅफेमध्ये. आणि इथे ना मी हिमालयन ड्रिप नावाचा एक प्रकार मागवला आहे. हेवी बॉडीड आणि अर्धी नोट्स आहे त्याच्या. आणि याच्यावरती अजून एक कप ब्रू होऊ शकतो, त्यासाठी त्याने मला अजून पाणी आणि एक ग्लास दिला आहे. तर मी सायमल्टेनियसली ते करणार आहे आणि ह्यानंतर तुम्हाला बजेट ब्रेकडाऊन देणार आहे. 1 मिनटं. ओके, ही कॉफी ट्रिप होते तर आपण बजेट ब्रेकडाऊन करूया. तर पहिल्या दिवसाचा माझा खर्च झालेला आहे 1365, दुसऱ्या दिवसाचा खर्च झाला आहे 2020 रुपये आणि तिसऱ्या दिवसाचा म्हणजे आजचा खर्च झालेला आहे 1097 रुपीज. आणि ही कॉफी 160 रुपयाची होती. तर टोटल माझे 4642 रुपये खर्च झाले त्या ट्रिपमध्ये. ह्याच्यामध्ये मला 358 रुपीज बॅलन्स आहे, जो कदाचित आता मला पुढे डिनर करावा लागेल त्यासाठी वापरता येईल. पण एकदम कट टू कट 5000मध्ये ट्रिप झाली आहे. आणि खूपच मिक्स्ड एक्सपिरियन्स होता. म्हणजे गँगटॉकमध्ये पीक सीझनमध्ये येऊनसुद्धा तुम्ही ह्या बजेटमध्ये फिरू शकतात, प्रोव्हायडेड तुमच्या चॉईसेस काय त्यावरती. पण मी गँगटॉकशी रिलेटेड एक गोष्ट तुम्हाला खरंच रेकमेंड करीन, तर इथे फक्त 3 दिवसांसाठी नका येऊ आणि फक्त गँगटॉकसाठी तर नकाच येऊ. कारण सिक्कीम इतकं सुंदर राज्य आहे, त्याच्या सगळ्याच भागांमध्ये तुम्हाला इथल्या कल्चरच्या वेगवेगळ्या गोष्टी पाहायला मिळतील, वेगवेगळे लँडस्केप्स पाहायला मिळतील. तुम्ही जर समजा सिक्कीमला जाऊन आले असाल आणि तुमच्याकडे काही रेकमेंडेशन्स असतील तर ते कमेंट्समध्ये टाका. आणि ह्याच्यानंतर मी पुढे एका खूप इंटरेस्टिंग ठिकाणी चाललो आहे आणि त्याच्याबद्दल तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर भाटूपाला सबस्क्राईब करा. अँड लास्ट बट नॉट द लिस्ट, हे जे स्नॅक्स बार्स आहेत जे माझ्या ट्रिपमध्ये मी घेऊन फिरतो आहे, तुम्हाला समजा ते हवे असतील तर त्यांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तुम्ही तुमच्यासाठी विकत घेऊ शकतात. माझा फेवरेट फ्लेवर हा कॅफे मोका आहे आणि त्यांचे इतर फ्लेवर्स पण आहेत जे तुम्ही त्या लिंकवरनं बघू शकतात. आणि मजा करा, फिरा, रिस्पॉन्सिबली फिरा, कचरा करू नका. आणि काय अजून, बाय.